जय शिवराय. पावसामुळे वर्कशॉप बंद दिसत असलं तरी आपलं काम चालूच असतं. आता ही गाडी आहे स्टॉर्म ZX तुनवाल कंपनीची. याचा प्रॉब्लेम काय होता, बॅटऱ्या पूर्ण वीक झाल्या होत्या. तर सरांनी आपल्याला बॅटरीची ऑर्डर दिली होती, तर बॅटरी आपण लोकेशनला जाऊन फिटिंग करून दिल्या. आता पावसाळ्यात गाडी वर्कशॉपला आणणं कोणासाठी पॉसिबल नाही ते आम्ही समजू शकतो, आणि त्यामुळेच आपण ग्राहकांना सर्व्हिस देतोय. त्यानंतर ओलाचे बेल्ट रिप्लेसमेंटला आले होते, तर ओलाचा आपल्याकडचा हेवी क्वालिटी बेल्ट आपण टाकून दिला आहे. तुम्ही सुद्धा हेवी क्वालिटी बेल्ट आता ऑर्डर करू शकता ऑनलाईन. व्हॉट्सअपला नंबर देतो, त्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागू शकता. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा.